एक 10 रुपयाच्या चार्जिंग मध्ये ती 1.25 किलोमीटर 125 किलोमीटर जवळजवळ चालते. अरे बापरे, समज म्हणजे दिवसभर 10 रुपयाचा दिवसभर दिवसभर. हो, इकडे 200 रुपयाच्या पेट्रोल मध्ये दिवस काढावा लागतो. हे बघा आता हे जे सॉकेट याचं इकडे बघा, हे आपण हे लावलं, हे बघा क्या हे बात लावून गेलं, हम्म. लागलं हे. हा. आता हे जे स्विच आपलं याचं पिन, हम्म. हे फक्त आपल्याला काय अरे करायचं, वा वा, नॉर्मल simple, बोर्डात लावून एकदम टाकायची. normal, हा, board. लावून टाकायची. आणि काही इथे याचा इंडिकेट वगैरे करतं सांगतो काही? ना तुम्हाला. मजबूती कसं का आता तुम्ही एकदम आपण मजबूती खेड्यातली आपण माणसं ते ग्रामीण भागामध्ये खराब रस्त्याना बी टाकू शकतो. त्याच्यावर खताची पोतळी म्हणा किंवा आपलं जे पाणी वगैरे किंवा जे बी आपलं वजपाचं शेताचं माल थोडा बी न्यायचा त्याच्यावर तर नेऊ शकतो, आरामशीर चालते ते. बरं. पेट्रोलच्या किमती वाढल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. शेतामध्ये कितीही उत्पन्न कमी झाले तर प्रवास मात्र काही टाळता येत नसल्याने प्रवास करणे ही दैनंदिन जीवनातली आवश्यक गरज झालेली आहे. पेट्रोलच्या खर्चाला कंटाळून अनेक शेतकरी आता ADMS इलेक्ट्रिक बाईक खरेदी करताना दिसत आहेत. गाडीचा लुक, स्टायलिश डिझाईन, आकर्षक हेडलाईट्स, ट्यूबलेस टायर्स व इतर फीचर्समुळे या गाडीला शहरी भागासह ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. गाडीला डिजिटल स्पीड मीटर्स असून बॅटरी लेवल आणि स्पीड संदर्भात डिजिटल सूचना मिळतात, ज्यामुळे गाडी चालवणे आल्हाददायक होते. ADMS इलेक्ट्रिक बाईकमध्ये पुढे जाण्यासाठी 3 गिअर असून रिव्हर्ससाठी 1 गिअर देण्यात आलेला आहे. रिव्हर्स गिअरची सुविधा असल्याने गाडी मागे वळविणे अगदी सोपे जाते. गाडीमध्ये मोबाईल चार्जिंग करण्यासाठी एक प्लग देण्यात आलेला आहे. यामुळे मोबाईलमधील चार्जिंग संपली तर लगेच तुम्हाला तुमचा मोबाईल चार्जिंग करता येतो. ADMS इलेक्ट्रिक बाईकच्या पाठीमागे आकर्षक लाईट असून गाडीचे इंडिकेटर देखील आकर्षक पद्धतीने डिझाईन करण्यात आलेले आहेत. गाडीचा स्पीड कंट्रोल करण्यासाठी डिस्क ब्रेकची सुविधा देखील यामध्ये देण्यात आलेली असल्याने चालक गाडीच्या गतीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवू शकतो. ग्रामीण भागातील खडतर रस्त्यावर देखील ADMS कंपनीची ही इलेक्ट्रिक बाईक तुमचा प्रवास अगदी आरामात करू शकते. गाडीचा लुक अगदीच आकर्षक असल्याने ग्रामीण भागामध्ये दिवसेंदिवस ADMSच्या इलेक्ट्रिक बाईकची क्रेज वाढतच चाललेली आहे. गाडी चालवताना अगदी कमी आवाज येतो, शिवाय धूर विरहित असल्याने पर्यावरणाची हानी देखील होत नसल्याने अगदी पर्यावरणपूरक अशी ही ADMS कंपनीची इलेक्ट्रिक बाईक आहे. एवढेच नव्हे तर गाडीची मजबूती देखील जबरदस्त आहे. गाडीची बॉडी एक्रोलिक तंत्रज्ञान वापरून बनवली असल्यामुळे यामुळे गाडीची मजबूती भक्कम होते. मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहोत प्रल्हाद इच्चे यांच्या शेतामध्ये. शेतकरी बांधवांचं जे उत्पन्न आहे ते कमी होत आहे, परंतु गरजा ज्या आहे त्याच आहे. उदाहरणार्थ शेतकऱ्यांना किती भाव कमी असू द्या, त्यांना जर फिरायला जायचं असेल किंवा मार्केटमध्ये जायचं असेल, बाजारात जायचं असेल तर त्यांना गाडी ही लागतेच, मोटरसायकल लागतेच. त्यामुळे पेट्रोलचा खर्च वाचवण्यासाठी प्रल्हाद इच्चे यांनी एक अशी वेगळी आयडिया या ठिकाणी आणलेली आहे. या बाईकला अजिबात पेट्रोल लागत नाही, कसलाही खर्च नाही. त्यामुळे कुतूहल म्हणून आम्ही त्यांच्याकडे आलेलो आहे आणि त्यांनी पेट्रोलची बाईक सोडून ही बाईक का आणली हे आपण त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार. नमस्कार. मला एक सांगा, तुमच्याकडे पेट्रोलची तर गाडी होतीच ना, मग या गाडीची तुम्हाला आवश्यकता का वाटली?
पेट्रोलची गाडी होती, पण पेट्रोलच्या गाडीला नेहमी पैसा, नेहमी पेट्रोल दररोज पेट्रोल टाकून पैसा आवक लागल. एक तर उत्पन्न दिवसेंदिवस कमी निघतंय बरोबर आणि त्याच्यानंतर पैसा असं गव्हर्नमेंट सारखं की नाही की दर महिना झाला की पैसा हा येईल म्हणून. बरोबर आहे. कुठेतरी पैसे वाचले पाहिजे, हम्म. कामही झालं पाहिजे आणि शरीराला आराम मिळाला पाहिजे, या हिशोबानं मी ही गाडी घेतली. बरं बरं, या गाडीचं चालक किती दिवस झाले तुम्ही गाडी घेऊन? मी 8 ते 10 दिवस झाले गाडी घेऊन ये हा हा आणि निम आराम बी आहे. कुठं प्रदूषण नाही आहे तिचं, कुठं घर आवाज नाही, सर्व्हिसिंगचं काम नाही आहे. हम्म. आणि विशेष म्हणजे एक 10 रुपयाच्या चार्जिंग मध्ये ते 125 किलोमीटर 125 किलोमीटर जवळजवळ चालते. अरे बापरे, सव्वाशे म्हणजे दिवसभर 10 रुपयाचं दिवसभर दिवसभर हो. इकडं 200 रुपयाच्या पेट्रोल मध्ये दिवस काढावा लागतो, तर 200 रुपये येण्याचं म्हणजे ते आणावं लागते कुठून तरी. अच्छा हा बरोबर आहे. तर या गाडीचं असं आहे की या 10 रुपयाच्या चार्जिंग मध्ये दिवसभर बी चालते, प्रदूषण नाही, कुठं धुवा नाही, काही नाही का. आणि विशेष म्हणजे निम आराम गाडी आहे. बरं, मजबूती कसं का आता तुम्ही म्हणजे एकदम आपण मजबूती. खेड्यातले आपण माणसं ते ग्रामीण भागामध्ये खराब रस्त्याना बी टाकू शकतो. त्याच्यावर खताची पोतळी म्हणा किंवा आपलं जे पाणी वगैरे किंवा जे बी आपलं वजपाचं शेताचं माल थोडा बी न्यायचा त्याच्यावर तर नेऊ शकतो, आरामशीर चालते ती. बरं बरं, हे असं म्हणजे खत वगैरे काही टाकलं लोडिंगचा काही प्रॉब्लेम नाही? लोडिंगचा ताण नाही आणि पिकअप खूप चांगलं आहे तिचं. अच्छा. इतर पेट्रोलच्या गाड्या एवढंच पिकअप आहे, तिचा ताण नाही काही कोणताच हा. कुठलाच. आणि गव्हर्नमेंट बी सपोर्ट करते की बुवा ही वाहने घ्या म्हणून? ई वाहने म्हणजे काळाची गरज असते. हा. ई वाहनाचा टाइम आलेला आहे, बरोबर कारण इथं पैसा देऊन आणि प्रदूषण करून घ्या, कमराची मनके बोडून घेणं याला अर्थ राहील नाही ना आता. बरोबर आहे, बरोबर आहे. किती निम आराम आणि कमी खर्चात आणि योग्य टायमामध्ये सगळे कामं झाले पाहिजे, या हिशोबाने आता ई वाहनाचीच गरज आहे ना. म्हणजे आता 1 ते 2 वर्षामध्ये जी गोष्ट घडणार आहे ती यांना ती अगोदर आज- कळली, आज त्याच्यामुळे यांनी ते पेट्रोल आता सोडून ही गाडी यांनी या ठिकाणी घेतलेली आहे. कारण 1 ते 2 वर्षानंतर पूर्ण ट्रेंड असा असणार आहे की संपूर्ण लोक या ई बाईककडे वळणार आहे. याच बाबीचा विचार करून प्रल्हाद इच्छे यांनी ही ई बाईक घेतलेली आहे. ई बाईक घेतल्यामुळे त्यांचा खर्च तर वाचलाच, शिवाय त्यांचे जे मानेचे प्रॉब्लेम होते ते देखील सॉल्व्ह झाले आणि गाडी मजबूत असल्यामुळं त्यावर 1 म्हणा 2 म्हणा किंवा काही खत असेल ते पण ते घेऊन शेतामध्ये जाऊ शकतात. रस्त्याचा काही प्रॉब्लेम नाही. 2 सीट 3 सीट आरामात हा, चालतात. 2 ते 3 सीटर यांचा प्रत्यक्ष अनुभव आहे. ही गाडी सर्व्हिसिंग विशेष म्हणजे सर्व्हिसिंगची गरज नाही ना. सर्व्हिसिंगची बी गरज नाही, म्हणजे याच्यामध्ये इंजिनच नाही झाली त्यामुळे. दुसरी गोष्ट इंजिन तर नाही समजा, हा. पण इथं घरी जर चार्जिंग गेली 3 ते 4 तासात ती हा. चार्जिंग झाली म्हणजे 125 किलोमीटर चालू शकते. हा. आणि पॉइंट वर जर घेतली समजा हा. तर 20 मिनिटात चार्जिंग होती पॉइंट वर बी. तिथं आता इथून पुढे सर्व पॉइंट सुरू होते. बरं बरं, याला चार्जिंगची बी सुविधा असं ऐकलं. हो, चार्जिंगची सॉकेट येते सगळ्या गाडीमध्ये येतं, त्याचं नुसतं आणि पिन टाकायचं काम आहे. काहीतरी की ते थिफ्ट अँटी थिफ्ट म्हणून आहे, काही चोरी बी जाऊ शकत नाही ते असं बिलकुलच नाही. सायरन हायरन सगळं नुसतं सगळं. धक्का लागला तरी आवाज येते ती. ऍडमॅस बाईक ई बाईक आहे. हा ई बाईक सर्वात महत्वाचं जसा काळ बदलतो आपला, बरोबर आहे, त्या हिशोबाने आपल्याला बदलावं लागतं. बदलावं लागतं. बरोबर काय जशी एखादी मार्केटला नवीन गोष्ट आली ती आपण ऍक्सेप्ट करत नाही, नाही. पण भविष्यामध्ये नंतर आपण काय म्हणतो, अरे यार त्यावेळेला जर ही गोष्ट मी केली असती तर आज रोजी मी सफल असतो, सफल असतो. माझं भविष्य बनलं असतं. बरोबर आहे. पण काही गोष्टी आपण ऍक्सेप्ट न केल्यामुळे आपण मागे जातो. बरोबर आणि काळाची गरज अशी असते, जसा काळ बदलतो तर काळासोबत आपल्याला जायला पाहिजे. बरं. त्या हिशोबाने हा जो जमाना आहे आता सध्या इलेक्ट्रिक बाईकचा आहे. आणि सर्वात महत्वाचं प्रदूषण खूप वाढलेलं आहे. बरोबर आहे. गव्हर्नमेंटचा पूर्णपणे 100% सपोर्ट आहे की प्रदूषणमुक्त वाहन. हम्म. त्या हिशोबाने ऍडमॅस जी बाईक आहे ही बाईक कंपनी लॉन्च केली. अच्छा, या बाईकच्या वैशिष्ट्य असे आहे की आपण हिला फक्त चार्ज करायचं. बरं, किती तास चार्ज करायचं? सर हिला कमीत कमी 4 तास चार्जिंग करावं लागते 4 तास. आपल्या घरगुती मीटर घरी केली तर. बरं. आणि जर का आपण बाहेर जे स्टेशन आज ओपन होऊ लागले हम्म. गव्हर्नमेंटच्या माध्यमातून, हो हो, आपण जर स्टेशनला जर समजा चार्ज केलं तर फक्त लागतं 20 ते 25 मिनिट लागतात. 25 मिनिटं. अच्छा. बरोबर. आणि खर्च जर म्हटलं या गाडीचा फक्त 10 ते 15 रुपये बस. अरे वा, याच्यावर 15 मिनिट, हो. 15 रुपये फक्त. बस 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 बर. हो, 15 रुपये दिवसभर. पण आता गाव पातळीवर जे खेडेगाव आहेत त्या ठिकाणी या गाडीची जी ई बाईक आहे, जी इलेक्ट्रिक बाईक आहे, पाहिजे तशी जाणीव जागृती नाही. अजूनही लोक म्हणजे घाबरतात, घ्याव की नाही घ्याव. बरोबर. या संदर्भात तुम्ही काय सांगा? सर मी आताच तुम्हाला काय बोललो, मध्यंतरी काहीतरी स्पोर्ट होत होते, सांगतो तुम्हाला. आताच तुम्हाला काय म्हटलं मी, हम्म. की एखादी नवीन गोष्टीचा आविष्कार झाला तर समाज त्या गोष्टीला ग्रामीण भागात असो किंवा शहरी भागात असो लवकर ऍक्सेप्ट करत नाही. बरोबर. कशामुळे करत नाही, कशामुळे? की आपण बदलायला तयारच राहत नाही. ते जुनं जसं जी रूढी परंपरा आहे त्यानुसार आपण काय म्हणतो, नाही बाबा ह्या रस्त्याने मागचे बाकी लोक गेले की मला पण त्या रस्त्याने जायचं. बरोबर आहे, बरोबर. पण सर बदलल्याशिवाय आपल्याला माहिती आहे का गत्यंतर नाही. गत्यंतर नाही. आता याची विशेषता अशी आहे की नवीन नवीन का, जसं तुम्हाला एक उदाहरण देतो मी. सुरुवातीला गॅस जो होता, गॅस आला होता मार्केटला, बरोबर. गॅस सिलेंडर. पण लोकांचं काय भ्रम होता, नितीन स्फोट होतो आणि घरामध्ये आपल्याला ते नको, घातक आहे. बरोबर. पण हळूहळू लोकांना याचं महत्व कळत गेलं, गेलं गॅसचं. पण जसं कळत गेलं, आज काय होतं, ते गॅससाठी काय होतं, लाईन लागते. लाईन लागते.
तसा एक दिवस याचा पण येणार आहे बरोबर आहे, correct. आणि अटल सिद्ध आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. याचं आणि- कारण काय सर, की येणाऱ्या काळामध्ये सांगायचा मुद्दा असा आहे की खर्च कमी आहे गाडीचा, म्हणजे झिरो खर्च आहे. बरोबर आहे. हा, याला कुठल्या प्रकारचं मेंटेनन्स नाही, हम्म. याला तुम्हाला कुठल्या याच्यामध्ये ऑइल टाकायची गरज नाही. नाही. फक्त आणि फक्त तुम्हाला याला चार्ज करायचं आणि दिवसभर फिरायचं. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये तुम्हाला मोबाईल चार्जर आहे हम्म. या बाईकमध्ये. हा, हा. जर तुमचा समजा मोबाईल हे झाला असेल, अच्छा, तुम्ही या charger पण ठिकाणी आहे. ते चार्जर लावू शकता. हम्म. तिसरा विषय, याच्यामध्ये जीपीएस क्या सिस्टम बात आहे. आहे, जीपीएस पण आहे का? हा, हो. म्हणजे ही जर गाडी चोरीला गेली हम्म. तर तिचा शोध लागू शकतो, अच्छा. कुठे कुठे जाऊ असो. बर. तिसरी गोष्ट अशी की ह्या गाडीचं जे आहे, तुम्हाला मजबूतीमध्ये जर म्हटलं तर नंबर 1 आहे. अच्छा. तुम्ही याच्यावरती 1 2 3 4 किती बसू शकता. वा. याच्यामध्ये कुठला महालभाग तुम्हाला न्यायचे तुम्ही नेऊ शकता. नेऊ शकता. आणि ग्रामीण भागात तुम्ही शेतामध्ये असू शकता किंवा कच्च्या रस्त्याने असू शकता, अच्छा. कुठेही घेऊन जाऊ शकता. सगळे टेस्टेड झालेले आहे. पूर्णपणे झालेली आहे. बर. आणि भारतामध्ये ह्या गाडीची जी प्रचार प्रसार जो आहे खूप जोरात चालू झाला. जोरात चालू आहे. आता फक्त विषय काय, ज्या ठिकाणी नवीन गेला हा. त्या ठिकाणी काय थोडंसं वेगळं वाटलं लोकांना, अरे नवीन काहीतरी आलं. मग एकाने घेतली, दुसरा घेतो, तिसरा घेतो, चौथा घेतो. बरोबर आहे, बरोबर आहे. आणि काळाची गरज आहे. ज्यांना वाढतं. आता या शेतकऱ्यांना महत्व कळलं, बरोबर. यांनी घेतली, त्यांनी त्यांच्या घेतली. बघून अजून आता या ठिकाणी अवेअरनेस होणार. सर, एक याच्यामध्ये मुद्दा असा आहे हम्म. की यांनी घेतली समजा, हम्म. आता दुसऱ्या व्यक्तीला हे कळालं की पेट्रोल शून्य गाडी आहे. बरोबर आहे. आता यांना खर्च किती येतो काहीच नाही. सांगतो तुम्हाला यांच्याच सर. बरोबरीला दुसऱ्याचा खर्च किती बिलकुल, येतो. सांगतो तुम्हाला आता. हम्म. साधारणतः जर आपण दुसरी गाडी घेतली, हम्म. पेट्रोलची गाडी घेतली, 100 रुपये खर्च धरून चाला तुम्ही बरोबर. दिवसभराचा. हम्म. किती? 100 100 जास्त रुपये. पण कमी नाही. 100 धर आपण. हम्म. 100 मध्ये ती चालते किती? एक 50 किलोमीटर चालते. 50 किलोमीटर. हो. 100 म्हणजे 60 किलोमीटर. 60 धर आपण 100 रुपयामध्ये. 1 लिटर पेट्रोलला किती जाईल आपली? 60 धरून चालू, बरोबर आहे. 1 लिटरचा म्हणजे 100 रुपये जर आपण धरले समजा दररोजचे, तर एका महिन्यात किती होतात? 3000 रुपये होतात. बरोबर आहे. बरोबर आहे. आता ह्या जर बाईकचं म्हटलं आपण, हम्म. तर ह्या बाईकला किती लागतो खर्च? दररोज 10 रुपये. क्या बात आहे. मला 10 गुणिले 30 कर किती झाले? 300 रुपये. 300 रुपये. मग ह्या बाईकला खर्च किती महिन्याचा? 300 300 रुपये. रुपये. आणि जी गाडी पेट्रोलची आहे, त्यांच्याकडे जी अगोदर होती ती बाईक, बरोबर आहे. तिला किती खर्च आहे? 3000 3000 रुपये. 3000. मग आता तुम्ही कोणती घ्यायला पसंत करता? गाडी बरोबर आहे, त्याच्यामुळे ही गाडी घेणार. 300 रुपये तुम्हाला खर्च हिचा होतो हा. आणि तिचा किती होतो? 3000 होतो. 3000. मग त्याच गाडीत तुम्ही ही जर गाडी घेतली समजा, तर हा. किती फरक पाहतो? बरोबर. हाच एक फरक आहे. आणि याचे काही स्पेसिफिकेशन तुम्हाला सांगता येतील का? हा, याची तुम्हाला एक सांगतो मी आता. हम्म. विशेष म्हणजे काय गाडीची विशेष अशी आहे, एक तर तिचे टायर ट्यूबलेस आहे. अच्छा. हा. हम्म. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये तुम्हाला जे आहे हम्म. चार्जर आहे चार्जर आहे. याच्या खालीच. अच्छा. हा, ते चार्जर आपण डायरेक्ट याला लावून हम्म. रात्र चार्जिंग करू शकतो. बर. हा, त्याच्यानंतर याच्यामध्ये विशेषतः अशी की तुम्हाला सांगितलं मी जीपीआर सिस्टम आहे, हो. त्याच्यामुळे गाडी म्हणजे चोरीला चोरीचा- होण्याचा बिलकुल चान्स नाही या ठिकाणी. बर. त्याच्यानंतर तुम्ही याच्यामध्ये 1 2 3 सीट अच्छा. बसू शकता, हम्म. किंवा हम्म. तुम्हाला काही माल वाहतूक वगैरे करायची असेल तुम्ही समोर पण ठेवू शकता. अच्छा. मजबूतीमध्ये जर म्हटलं सर, तर एक नंबर 1 गाडी आहे हम्म. मजबूतीमध्ये, मजबूत आहे. सांगायचं कामच नाही. हम्म. आणि दुसरी गोष्ट, कंपनी मार्फत जर म्हटलं समजा, हम्म. 1 वर्षाची कंपनीची गॅरंटी असते. 1 वर्षाची. हा, जर समजा काही झालं, गाडीला काही प्रॉब्लेम झाला, तर आपण तिथून डायरेक्टली गाडी पीस टू पीस वारंटी. घेऊ शकतो. अच्छा. हा, आणि जर समजा 3 वर्षामध्ये जर काही प्रॉब्लेम आला गाडीला, हम्म. तर तिथून आपल्याला तिची 3 वर्षाची वॉरंटी. हम्म. वॉरंटी ते म्हणजे जे- आपण कुठली बदलून घेऊ शकतो. अच्छा. हा, गिअर वगैरे कसे असतात? अच्छा. याच्यामध्ये असं असतं, याच्यामध्ये 3 मोड आहे. अच्छा. पहिला मोड म्हणजे पहिला फर्स्ट गिअर, हम्म. सेकंड मोड म्हणजे आपला सेकंड गिअर, हम्म. आणि थर्ड जो आहे 3 नंबरला हा तिसरा गिअर. अच्छा. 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 जर आपण पहिल्या गिअरवर चालवली गाडी, हम्म. तर त्या स्पीडने चालते. हम्म. सेकंडला चालवली तर त्या स्पीडने चालते, हम्म. आणि थर्ड चालवली त्या स्पीडने अच्छा. चालते. अच्छा. अजून याच्यामध्ये विशेषतः अशी आहे, हम्म. ही तर बघा, हम्म. हे एफ म्हणजे काय? हा. आता ही जी गाडी आहे फ्रंट म्हणजे आपण ही गाडी पुढे चालते. अच्छा. आता हा हिचा रिव्हर्स गिअर आहे. रिव्हर्स गिअर. म्हणजे ह्या आपण जर असा हात टाकला हा. आणि ऍक्सिडेंट असं पाठीमागे दिलं समजा, हा. ती गाडी पाठीमागे येते. अच्छा. म्हणजे ह्या ठिकाणी तुम्हाला रिव्हर्स घ्यायचं म्हटलं तर हा. पायाच्या याच्यावर आधारावर नाही घेऊ शकत, तुम्ही डायरेक्ट बसल्या बसल्या घेऊ शकता. अच्छा. म्हणजे याच्यामध्ये ही खासियत आहे की रिव्हर्स गिअर पण आहे हिला. हम्म. आणि ते बॅटरीचं तुम्ही म्हणलं चार्जिंग, ते दाखवा कुठे? हा, एक मिनिट. हे बघा, इथं करा, इथे चार्जिंग सॉकेट बघा खाली, इथं करा, हा. हा. हे दिसतंय. इथं. दिसतंय. आणि याच्यामध्ये हे दिसतंय का? एक हा, मिनिट, हा. हे बघा, आणि याच्यामध्ये इथं जे चार्जर आहे बघा, अच्छा. हे अच्छा. चार्जर याच्यामध्ये. हे चार्जर. हे आपण काय करू शकतो याला आता, हम्म. एक मिनिट. घरामध्ये आपण कुठल्याही स्विच मध्ये आपण याला लोड वगैरे काही येत नाही ना? काहीच नाही. मोबाईल जसं आपण लावतो ना, जसं लॅपटॉप, कॉम्प्युटर. सेम त्याच प्रकारे. हे बघा, हे जे सॉकेट याचं इकडे हा. बघा, हे आपण हे लावलं. हे बघा, क्या हे बात लावून गेलं. हम्म.
लागलं हे. हा. आता हे जे स्विच आपलं पिन हम्म. हे फक्त आपल्याला काय अरे करायचं वा वा, नॉर्मल simple, बोर्डात लावून एकदम टाकायची. normal, हा, board लावून टाकायची. आणि काही इथे याचा indicate वगैरे करतं सांगतो काही? ना तुम्हाला हा, हा. याचा एक फॅन सुरू होतो मग अच्छा. याच्यामध्ये हम्म. इथं लाल लाईट लागतो. बर. फॅन सुरू झाला की चार्जिंग सुरू झाली. हा. ज्या वेळेला फॅन बंद झाला हम्म. चार्जिंग फुल झाली. फुल झाली. हा अच्छा. त्याच्यामुळं एकदम इझी सर. त्याच्यामुळे कुठला विषय नाही. बरं, हे चार्जर खराब वगैरे झाले तर? हा जर का हे खराब झालं हम्म. 1 वर्ष आतमध्ये हम्म. आणि हे तुम्हाला डायरेक्टली कंपनीकडून बदलून भेटतं. याची बदलून पूर्णपणे गॅरंटी. बदलून भेटतं. हा आणि असं आतापर्यंत कुठलाही प्रॉब्लेम नाहीये. हे मेक इन इंडिया, हा, हा न्यूटेक. हम्म. ओके. हम्म. अजून काय विशेषता सांगता येईल या गाडीची? सांगायला जर गेलं छोट्या मोठ्या गोष्ट भरपूर आहे सर याच्यामध्ये अजून. माहिती आपली खूप वाढवू शकते त्याच्यामध्ये. आता एक काम करा, हा याच्यामध्ये अजून तुम्हाला फक्त सांगायचं म्हणजे हा याच्यामध्ये फक्त एक मोटर असते चाकामध्ये. चाकामध्ये मोटर असते का? इथं पाठीमागे मोटर असते याच्यामध्ये. अच्छा, हा, हा. फक्त ती चालते मोटरवरती. मोटरवरती. याच्यामध्ये कुठलं इंजिन नाही, Engine कुठलं ऑइल टाकायची गरज Oil नाही, टाकायची कुठलं गरज काहीच नाही. मेंटेनन्स फ्री. बिलकुल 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 बरं, तुम्ही काय करा, आता एक आम्हाला लाईव्ह डेमो द्या, एक पुढे जाताना आणि एक मागे येताना. बिलकुल बिलकुल ठीक ठीक ठीक. हा, हे इथं इथं हे लावलं. हा, हे चाबी डिस्प्ले लावली आला. आपली. हा, थांबा. गाडी तर सुरू झाली. रेडी रेडी हे रीडिंग आलं. हो आलं. गाडी आता फक्त काय गाडीचं तुम्ही काय केलं? हे स्विच जे ऑन केलं मी. अच्छा, हा स्विच ऑन केलं. ओके परत करायचं. हा, नाही केलं. हा, केलं. बंद. आता बंद आहे. हा, चाबी हातात माझ्या. हम्म. हे बघा आता दिल्या पण हा. ऑन झालं. ऑन झालं. अच्छा, इथे डिस्प्ले रेडी आला आता. हा, रेडी आता फक्त आपल्याला रेडी आला. अच्छा, रेडी हा, आलं हा, बघा. हा. आता फक्त आपल्याला काय करायचं ऍक्सिलेटर फक्त वाढवायचं. हे बघा गाडी पुढे जाते लगेच. हो रिव्हर्स हे घेतो. रिवर्स लागले. अच्छा, हे पुढे पुढे घेऊन दाखवा. हे बघा. गाडी चालली. हा, आवाज अजिबात येत नाही. तिथंच थांबा. ओके आवाज अजिबात आला नाही. आता काय करा, आता- रिटर्न दाखवा. हे बघा, रिटर्न. हे आर रिव्हर्स बरोबर आहे. करा. हे बघा. हो हो, बरोबर बरोबर बरोबर. कसं का ओके. हे अनलॉक. तर मित्रांनो, तुम्हाला देखील तुमच्या गाडीचा पेट्रोल खर्च कमी करायचा असेल तर लगेच ही गाडी बुक करून घ्या. केवळ 15,000 रुपये भरून अगदी हप्त्यामध्ये तुम्ही ही गाडी घरी आणू शकता. गाडीच्या अधिक माहितीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. धन्यवाद.